नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंटच्यावरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 7 मे 2019 या दिवसाची महत्त्वाची ऑनलाईन चल घडामोडीचे सविस्तर विश्लेषण आपण पाहू. आजचा पहिला प्रश्न आहे, सोनिया गांधी या कोणत्या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवत आहेत? तर मित्रांनो, रायबरेली या मतदारसंघातून ते इलेक्शन लढवत आहेत. अशा प्रकारचा प्रश्न पडलेला होता, आलेला आहे. तर राहुल गांधी हे कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत? तर मित्रांनो, दोन मतदारसंघातून इलेक्शन लढवत आहेत, एक अमेठी आणि वायनाड केरळ राज्यातील. आणि या अमेठीमधून चर्चेत चालू असल्यामुळं हा प्रश्न मी घेतला. अमेठीतून जे स्मृती इराणी या त्यांच्या विरोधात इलेक्शन लढवत आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राजनाथ सिंह हे कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत? तर मित्रांनो, लखनौ या लोकसभा मतदारसंघातून ते इलेक्शन लढवत आहेत. पुढचा प्रश्न आहे, बर्फ हटविण्यासाठी प्रामुख्याने मिठाचा वापर का केला जातो? तर मित्रांनो, मीठ हे सोडियम क्लोराईड चे काम करत असल्याने रस्त्यावरून वाहने घसरण्याचा धोका कमी असतो. त्यामुळे मित्रांनो, गुजरातची जी मीठ आहे त्याची मागणी USA युरोपीय देशामध्ये जास्त झालेली आहे. आणि मेजॉरिटी वापर कशासाठी केला जातो? तर जे रस्त्यावरलं बर्फ आहे ते वितळवण्यासाठी केला जात आहे. आणि त्या संदर्भात बातमी आलेली होती. तर पुढचा प्रश्न आहे, डिजिटल डॉक्युमेंट अपलोडिंग ही दस्तनोंदणी प्रक्रिया घरबसल्या करता यावी यासाठी प्रायोगिक तत्वावर कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर कोणती योजना हो ते डिजिटल अपलोडिंग योजना, तर मुंबई येथे ती सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे घरी बसूनच आपण सगळे डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करू शकतो. त्यानंतर फॅनी चक्रीवादळ आलं होतं आणि त्यासंदर्भात प्रश्न बघा, ओरिसा राज्यात आलेली चक्रीवादळ कोणती? तर मित्रांनो, 2013 फेलिन आलं होतं, 2014 हुडहुड, 2018 तितली आणि 2019 फॅनी. जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं आणि मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण ओडिसा राज्यानं खूप चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट केलं होतं. ज्यावेळेस मागे 1900 समथिंग त्यावर्षी 10,000 लोक एक्सपायर झाले होते किंवा हरवले होते, परंतु यावेळेस 34 का 35 जे आहेत त्यांचाच मृत्यू झालेले आहे. हे पण व्हायला नको, परंतु त्या तुलनेत ही जी मॅनेजमेंट आहे ते व्यवस्थित झालेली आहे. आणि जगात असं एकाच ठिकाणी झालेलं आहे की किती 200 किलोमीटर पर आवरपेक्षा जास्त वेग असताना, चक्रीवादळ असताना देखील एकही व्यक्ती तिथं मरण पावलेलं नाही, तर ते देश आहे हाँगकाँग येते. तिथलं एवढं मस्त मॅनेजमेंट त्यांनी केलेलं होतं. त्यानंतर विचार करा, कमेंट करा, मध्ये तुम्हाला प्रश्न आहे, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो, अवश्य मेन्शन करा, कारण ते मुंबईला आलेले होते, महाराष्ट्र दौरा होता. आणि कालचा जो प्रश्न होतं, गेम चेंजर हे आत्मचरित्र कोणत्या क्रिकेटपटूचे आहे? तर मित्रांनो, हे शाहिद आफ्रिदीचं आहे. आणि हे बरंच वादग्रस्त आणि चर्चेत ठरले, त्यामुळे हा मी प्रश्न घेतलेला आहे. आणि पुस्तकावर आधारित प्रश्न हमखास येतोच. मित्रांनो, जर तुम्हाला हे यूट्यूब चॅनल आवडलं तर प्लीज सबस्क्राईब आणि शेअर विथ युअर फ्रेंड. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आणि मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. आणि ऑनलाईन टेस्ट सिरीज देखील आपण सुरू केलेली आहे, जी महापरीक्षेच्या आधारावर वेबसाईट डेव्हलप करून ती आपण देत आहोत. तर ते 10 टेस्ट जे आहेत ते 100 रुपयाला आहेत. जर तुम्हाला काही अडचण असेल टेस्टबद्दल तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकता, 89 99 56 13 13 या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला ह्या टेस्टबद्दल डिटेल माहिती पाठवण्यात येईल. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.